नमस्कार मंडळी, अक्षर यात्री मंच आयोजित काव्य मैफिल मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत। कवी, गीतकार, पटकथा लेखक, कादंबरीकार अशा विविध रूपात मराठी साहित्य क्षेत्रात ओळखले जाणारे आपल्या सगळ्यांचे लाडके गदिमा म्हणजेच गजानन दिगंबर माडगुळकर। गदिमा यांचा जन्म 1 ऑक्टोबर 1999 रोजी शेटफळे सांगली महाराष्ट्र येथे झाला। सुरुवातीला ते वी स खांडेकर यांचे लेखनिक म्हणून काम करत होते। त्यांचं अक्षर खूप सुंदर होत। तिथे असताना त्यांनी लेखनाची वाचनाची गोडी निर्माण करून घेतली। पुढे त्यांनी चित्रपट गीतांचे लेखन, काव्य निर्मिती, कथा, कादंबरी, आत्मचरित्र अशा वेगवेगळ्या वाङ्मय प्रकारात लेखनाला सुरुवात केली। आज 1 ऑक्टोबर मराठी रसिकांच्या मनात अढळ स्थान असलेले श्रेष्ठ कवी ग दि मा म्हणजेच गजानन दिगंबर माडगुळकर यांच्या जन्मदिनानिमित्त अक्षरयात्री मंच आपल्या समोर सादर करत आहेत ग दि मा विशेष काव्य मैफिल। काव्य मैफिलीला सुरुवात करूया। आपल्या काव्य मैफिलीतली पहिली कविता मेघांना काहीतरी सांगणारी ही कविता आहे। कवितेचे नाव आहे जा घेऊन संदेश। आपल्या समोर सादर करत आहे आचल मोरे। माझ्या कवितेचं नाव आहे जा घेऊन संदेश। जा घेऊन संदेश मेघा, जा घेऊन संदेश। उल्लंघनुया सरिता सागर नाना परिचे देश। जा घेऊन संदेश मेघा, जा घेऊन संदेश। रणांगणावर असतील जेथे रणमर्दाची विजयी प्रेते। गगन पथाचे जाऊन तेथे प्राण सख्याच्या कलेवरचा निर्घुण बघ आवेश। जा घेऊन संदेश मेघा, जा घेऊन संदेश। हाड पेरते थेट मराठी हास्य असूनही असेल ओठी। शवे शस्त्रूची असतील निकटी अंगावरती असेल अजूनही सेनापतीचा वेश। मेघा जा घेऊन संदेश, जा घेऊन संदेश। अर्ध विलगत्या ओठावरती जलबंधूचे संचुन मोती। राजहंस तो जागव अंती आन उद्याच्या सेनापतीला जनकाचा आदेश। मेघा जा घेऊन संदेश, मेघा जा घेऊन संदेश। डोळ्यांमधली तप्त आसवे थांब देते गड्या तुझ सवे। पुढे न आता मला बोलवे सांग गर्भिणी खुशाल आहे पोटीचा सेनेश। जा घेऊन संदेश मेघा, जा घेऊन संदेश। ज्योतीसाठी जगेल समयी भिजविल तिजला रुधिर स्नेही। वाढत जाईल ज्योत प्रत्यही नकाच ठेवू आस मागची इतुकी कुशल विशेष। जा घेऊन संदेश मेघा, जा घेऊन संदेश। धन्यवाद। सुंदर आचलच्या ह्या सुंदर कवितेनंतर आपली पुढची कविता। प्रत्येकाकडूनच काही ना काहीतरी शिकता येत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे। प्रत्येकच जण आपला गुरु असतो। गदिमा आता त्यांचा गुरु म्हणून कुणाबद्दल बोलतायत हे आपण पुढच्या कवितेतून बघूया। आपली पुढची कविता आपल्या समोर सादर करत आहेत शिवानी ईश्वर हांडे। कवितेचं नाव आहे गुरु। कुंभारासारखा गुरु नाही रे या जगात। कुंभारासारखा गुरु नाही रे या जगात। वरी घाली तो धपाटा आत आधाराला हात। आधी तुडवी तुडवी मग होते कुरवाडी।
आधी तुडवी तुडवी मग होते कुरवाळी, ओल्या मातीच्या गोळ्याला येई आकृती वेगळी। घट जाती थोरा घरी, घट जाती राऊळात, कुणी चढून बसतो गाव गौरीच्या मस्तकी, कुणी चढून बसतो गाव गौरीच्या मस्तकी, कुणी मध्यपात्र होतो राव राजांच्या हस्तकी। आव्यातली आग नाही पुन्हा आठवत, कुणी पूजेचा कलश कुणी गोरसाचा माठ, देता आकार गुरुने ज्याची त्याला लाभे वाट। घट पावती प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञात, घट पावती प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञात। धन्यवाद। खूप सुंदर कविता शिवानी, छोटीशी पण छान गदिमांची ही कविता आपल्या समोर शिवानी सादर केली आहे। आता आपली पुढची कविता, ही जी कविता आहे ती सादर होणार आहे आपल्या प्रियतम मातृभूमीसाठी। ही कविता आपल्या मातृभूमीला समर्पित आहे। तीच मातृभूमी जिच्यामुळे आज आपल्याला आदर आहे, मान सन्मान आहे। कवितेचं नाव आहे वंदे मातरम। सादर करत आहे अक्षया सरखोट। वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम। माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती। आहुतींनी सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम। याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले, शस्त्रधारी निष्ठुरांशी शांतिवादी झुंजले, शस्त्रहीना एकलापे शस्त्र वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम। निर्मिला हा मंच जानी आचरीला झुंझुनी, ते हुतात्मे देव झाले स्वर्ग लोकी जाऊनी। गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम। थँक्यू। खूप सुंदर कविता अक्षया, सादरीकरण खूप छान। कविता गदिमांची सुंदरच आहे। गदिमा हे अष्टपैलू कलाकार होते, मात्र त्यांचं व्यक्तिमत्व हे बहुपेडी होत। त्यांच्या ह्या विविध छटा चिमटीत पकडून ठेवणं शक्यच नव्हतं। कवी, कथा, पटकथाकार, संवाद लेखक, अभिनेते आदी कलाप्रांतात एकाच वेळी ते लीलया भूमिका पार पाडत होते। त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले। अशा ह्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची पुढची कविता आपल्या समोर सादर करत आहे प्रतीक्षा वासनी। कवितेचं नाव आहे आज सुगंधित झाले जीवन। आज सुगंधित झाले जीवन, वसंत फुलले तव स्पर्शातून, फुले सुगंधित लता सुगंधित, कोकिल कुजित कथा सुगंधित, सौख्य सुगंधित व्यथा सुगंधित, सुगंध सुटतो उच्छवासातून, गगन सुगंधित मेघ सुगंधित, स्थैर्य सुगंधित वेग सुगंधित, मम भाग्याची रेख सुगंधित, सुगंध हिरवा झरे धरेतून, हार सुगंधित जीत सुगंधित, उष्ण सुगंधित शीत सुगंधित, प्रीत सुगंधित गीत सुगंधित, सुगंध गळतो या नयनात। धन्यवाद। सुंदर सादरीकरण प्रतीक्षा। गदिमांनी वयाच्या 16-17 वर्षीच मराठी चित्रपट सृष्टीत पदार्पण केलं। बघता बघता माडगुळकर या नावाने चित्रपट सृष्टीवर त्यांनी अधिराज्य गाजवलं। अशा ह्या महान व्यक्तिमत्वाची पुढची कविता हिरवा चाफा।
आपल्या समोर सादर करत आहेत रसिका जाधव. माझ्या कवितेचे नाव आहे हिरवा चाफा. लपविलास तू हिरवा चाफा, लपविलास तू हिरवा चाफा, सुगंध त्याचा छपेल का, प्रीत लपवणी लपेल का, जवळ मणे पण दूर शरीरे, जवळ मणे पण दूर शरीरे, नयन लाजरे चेहरे हसरे, लपविलेस तू जाणून सारे, रंग गालीचा छपेल का, क्षणात हसणे क्षणात रुसणे, क्षणात हसणे क्षणात रुसणे, उन्हात पाऊस पुढे जाणे, हे प्रणयाचे देणे घेणे, घडल्या वाचून चुकेल का, पुरे बहाणे गंभीर होणे, पुरे बहाणे गंभीर होणे, चोरा तुझी या मनी चांदणे, चोर ही जाणे चंद्र ही जाणे, चोर ही जाणे चंद्र ही जाणे, केली चोरी छपेल का. धन्यवाद. खूप छान. कवी आणि लेखक याच्या नात्याने कवितेवर ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यांसारख्या संतांचे सखोल संस्कार गदिमांवर झाले. त्यांची पुढची कविता, ज्ञानियाचा बा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझ्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे, आपल्या समोर सादर करत आहेत नम्रता नवघरे. ज्ञानियाचा वा तुकयाचा तोच माझा वंश आहे, माझ्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. देहाची कुटी रिकामीच टाकून मी त्रिफळ हिंडत असतो, काळाने बुजवून टाकलेल्या गुंफा आटाहाटीने धुंदत असतो. झाडे झुडपे ताडून पाषाणाचे निंपण फोडून त्या गुंफा मी मोकळ्या करतो. कल्पनेला सुचणार नाही तशी शिल्पे पाहून बेभान होतो, आणि असंख्यात भोळ्या डोळ्यांसाठी मी पायऱ्या कोरू पाहतो पर्वताच्या पोटात. त्या कोरता कोरता मलाही सहज साधून जाते एखादे शिल्प. येणे जाणे सुरू होते यात्रिकांचे, मात्र पात्रा पात्राच्या विचार वाचून कुणी देव म्हणून फुले वाहतात माझ्या शिल्पावर, तेव्हा मी बावरतो. हातातील कुऱ्हाड कुदळ फेकून देतो वर्तमानाच्या डोहात. पण आश्चर्य, ती ओबड धोबड आयुधे बुडत नाहीत, पाण्यात तरंगासारखी तरंगत राहतात. धन्यवाद. मराठी चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात गदिमांचे स्थान अढळ आहे. माडगुळकरांनी अध्यात्म, देशभक्ती, बालकविता, शृंगार असे वेगवेगळे विषय अगदी सहजपणे हाताळले. आता आपण ऐकूया माडगुळकरांची अशीच एक बालकविता. आपल्या समोर सादर करत आहेत पूजा पाटील. कवितेचं नाव आहे बिनभिंतीची शाळा. बिनभिंतींची उघडी शाळा लाखो इथले गुरु, बिनभिंतींची उघडी शाळा लाखो इथले गुरु, झाडे वेळी पशु पाखरे यांशी गोष्टी करू. बघू बंगला या मुंग्यांचा, बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया त्या भुंग्यांचा, फुला फुलांचे रंग दाखवील फिरते फुलपाखरू. हिंडू ओढे धुंडू ओहळ, हिंडू ओढे धुंडू ओहळ, झाडावरचे काढू मोहळ, चिडत्या डसत्या मधमाशांशी जरा सामना करू. हलवू झाडे चिट्टभोरांची, हलवू झाडे चिट्टभोरांची, पिसे शोधूया वनी मोरांची, माळावरची बिळे चला रे काठीने पोखरू. सुगरण बांधी उलटा वाडा, सुगरण बांधी उलटा वाडा, पाण्यावरती चाले घोडा, मासोळी सम बिनपायांचे बेडकीचे लेकरू. कसा जोंधळा राणी रुजतो, कसा जोंधळा राणी रुजतो, उंदीर मामा कोठे निजतो, खबदाडातील खजिना त्याचा फस्त खाऊनी करू. भल्या सकाळी उन्हात न्याहू, भल्या सकाळी उन्हात न्याहू, कड्या दुपारी पर्ह्यात पोहू, मिळेल तेथून घेऊन विद्या अखंड साठा करू. धन्यवाद. खूप सुंदर कविता पूजा, सादरीकरण खूप छान केलंस.
अद्वितीय प्रतिभा व शब्द प्रभुत्वाच्या सहाय्याने गीत रामायणासारख्या दर्जेदार नजराणा महाराष्ट्राला पेश करणारे व आजही मराठी रसिकांच्या मनात अढळ स्थान असणारे श्रेष्ठ कवी गदिमा. गदिमांची पुढची कविता सुख आपल्या समोर सादर करत आहे राधिका वैश्य. नमस्कार. सुख. एका वटवृक्षाखाली बसून या दोन श्वान, एका वटवृक्षाखाली बसून या दोन श्वान, एकमेका सांगती अनुभव आणि ज्ञान. एक वये वाढलेले, एक पिल चिमुकले, वृद्ध बालकात होते काही भाषण चालले. कोणा ठाई सापडले तुला जीवनात सुख, वृद्ध बालका विचारी त्याचे साठून या मुख. मला वाटते आजोबा सुख माझ्याशी पटात, सदाचाच झटतो मी त्यास धराया मुखात. माझ्या जवळी असून नाही मज गवसत, उगाचाच राहतो मी माझ्या भोवती फिरत. अजाणत्या बालकाची सौख्य कल्पना ऐकून, क्षणभरी वृद्ध श्वान बसे लोचन मिटून. कोणा ठाई आढळले तुम्हा जीवनात सुख, तुम्ही वयाने वडील श्वान संघाचे नायक. बाल श्वानाच्या प्रश्नाला देई जाणता उत्तर, तुझे बोलणे बालका बिन चुक बरोबर. परिशहाने श्वानाने लागू नये सुखापाटी, परिशहाने श्वानाने लागू नये सुखापाटी, आत्मप्रदक्षिणा येते त्याच्या कपाळी शेवटी. घास तुकडा शोधावा वास घेत जागोजाग, घास तुकडा शोधावा वास घेत जागोजाग, पुढे पुढे चालताना पुच्छ येते मागोमाग, पुढे पुढे चालताना पुच्छ येते मागोमाग. धन्यवाद. मनाला सुख देणारी अशी ही गदिमांची कविता. 14 डिसेंबर 1977 रोजी पुणे येथे गदिमा यांचं निधन झाले. अवघ्या 58व्या वर्षी त्यांचं निधन झालं, तरीही आजही ते लाखो असंख्य लोकांच्या हृदयात जागा करून आहेत. त्यांची असंख्य गाणी, साहित्य, चित्रपट आणि गीत रामायण मराठमोळ्या रसिकांच्या हृदयात विराजमान आहे. मराठी माणसात ज्या स्थळी पवित्र आणि सुंदर गोष्टींचा वास आहे, अशा सुंदर मनात गदिमांचे नेहमीच स्थान आहे. गदिमांचा आज जन्मदिन आपण कवितेच्या माध्यमातून साजरा केला. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.